नमस्कार म्हणजे आपल्यासोबत एक बाल कलाकार पाहू शकता स्त्री रूप नटलेला आहे आणि स्त्री रूप सादर करणार आहे. बाळा तुझं संपूर्ण नाव? कौस्तुभ सचिन झिमण. ओके. ह्या आधी तू नमनकलेमध्ये किंवा कुठे कॉम्पिटिशनला असं कुठे भाग घेतलास? काय केलं होतंस प्रथमच? स्कूलच्या कॉम्पिटिशनमध्ये घेतलाय. आता हे मी रोज असं म्हणजे नवतरुण नमन मंडळ, अजून नमन मंडळमध्ये टाल वाजवत होतात बरोबर? परवाच मी आलो होतो. तूच आहेस का तो? ओके ओके, खूप छान. पाहू शकता म्हणजे हा जो मुलगा आहे कौस्तुभ सचिन झिमण बरोबर. प्रत्येक नमनामध्ये मी पाहिला यांना आणि आज आपल्या शिवभक्त कोकण लोकनाट्य नमन मंडळामध्ये आज एक छोट्या मावशीची भूमिका साकारली बरोबर. काय वाटतं तुला या नमनामध्ये सादरीकरण करून? खूप छान आणि खूप शुभेच्छा. खूप चांगलं काम केलंस तू. आपला व्हिडिओ तर आहे त्याच्यामध्ये, पण मला खूप छान वाटते की एवढी. आता कितवीला आहेस तू? इयत्ता तिसरीला आहेस. ओके. गाव कोणतं तुझं? कलबस संगमेश्वर. ओके. आणि मुंबईत कुठे राहतोस तू आता? इकडे नालासोपारा. ओके. खूप छान. काय सांगशील जी एखादा डायलॉग सांगशील जो आता तू रंगमंचावरती सादर केला होतास? म्हणतात पोर आहेस लाज नाही, मी म्हणतो हीच माझी शान आहे. नमन कलेतली मावशी बनतो, लोककलेची हीच ओळख आहे. ओके. खूप सामाजिक संदेश देण्याचं काम केलंयस तू आणि खूप छान. आणि तुला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.